त्याच्यानंतर गोव्याला आम्ही एक ऑलरेडी बरेच पूल वगैरे बांधले आहेत. गोव्यात जवळपास 15,000 कोटीची कामं केली आहेत. तुम्हाला जुवारी ब्रिज माहितीच आहे, जो सुंदर बांधला आहे. आता गोव्याला तिथल्या मुख्यमंत्र्यांनी मागणी केली आहे की गोव्याच्या ईस्टर्न साईडला, कारण एका बाजूला समुद्र आहे, तर गोव्याला एक रिंग रोड करावा आणि हा हायवे डायरेक्ट कर्नाटक रोडवर जोडायचा तिकडे. तर त्यांच्याही प्रकल्पाला आम्ही DPR करायची सूचना केली आहे गोव्याच्या मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरून. त्यामुळे एकदम ही लाईन डायरेक्ट दक्षिणेत जोडण्याकरता उपयोगी होईल. साधारणतः याची मंजूर किंमत पहिल्यांदा 11,450 कोटी इतकी होती, पण भूसंपादनाची रक्कम आणि त्याच्यात जे काही डिक्लेअर झालेले अवॉर्ड आहे त्याच्यामुळे याच्यात वाढ झाली आहे आणि आता सुधारित किंमत 15,566 कोटी रुपये झालेली आहे. मुंबई गोव्यासाठी मुंबई गोवा 4 लेन हायवेचे काम डिसेंबर मेरेन जातले म्हणून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी उलयला. महाराष्ट्र कोकण वाठारा खातीर मोठो बूस्ट. ताणें बेरेस्तारा हवाई पळोवणी केली. पनवेल इंदापूर हायवेचे काम अडकल्लें. आतां भूंयसंपादनाच्यो आडखळी मेकळ्यो जाल्यात. ह्या हायवेचो फायदो खंय 67 टुरिझम स्पॉटांक जातलो. फळभाज्याच्या ट्रान्सपोर्टेशनाकूय लाव. आणि डिसेंबरमध्ये कुठल्याही परिस्थितीत आता हे काम आम्ही पूर्ण करू आणि जानेवारी महिन्यात पूर्ण रस्ता मिळेल आणि मुंबई टू गोवा हे साधारणतः 4.5 तासात पूर्ण होईल. ब्युरो रिपोर्ट प्रुडंट.